श्री गजानन महाराज की जय. श्री रामपुरुष राष्ट्रोळी ब्राह्मण महाराज की जय. श्री भूमिका माता की जय. ओवाळू आरती मदन गोपाळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. चरण कमल जाचे अति सुकुमार. चरण कमल जाचे अति सुकुमार. ध्वज वज्रांकुश ब्रीदाचे तोडर. ध्वज वज्रांकुश ब्रीदाचे तोडर. ओवाळू आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. नाभी कमल जाचे ब्रह्मयाचे स्थान. नाभी कमल जाचे ब्रह्मयाचे स्थान. हृदयी पदक शोभे श्रीवत्सलांचन. हृदयी पदक शोभे श्रीवत्सलांचन. ओवाळू आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. मुख कमल पाहता सूर्याची आपोटी. मुख कमल पाहता सूर्याची आकोटी. वेधले मानस हरपली दृष्टी. वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओवाळू आरती मदन गोपाळा. ओवाळू आरती
ओवाळू आरती मदन गोपाळा ओवाळू आरती मदन गोपाळा ओवाळू आरती ओवाळू आरती ओवाळू आरती मदन गोपाळा